नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक रानभाजी. ती म्हणजे एक वेल भाजी आहे. तिचं नाव आहे सातपुते भाजी. तिचं नाव कमी प्रमाणात ऐकायला मिळतं. तर मी तुम्हाला दाखवते, त्याची ओळख करून देते कशी असते ही भाजी. ते बघा, मी या ठाणा मार्केटमध्ये गेले होते ना, तेव्हा मला ही भाजी मिळाली आहे. आमच्या ठाण्याला अशा भरपूर साऱ्या रानभाज्या, गावठी भाज्या मिळतात. तर अवश्य तुम्ही ठाण्याला भेट द्या. तर तिथेच मी गेली होती ना मार्केटला, तर मला इथे ही सातपुते भाजी भेटली. हे बघा, तुम्ही पाहू शकता कशी आहे हिला. ह्या भाजीला ना असे शिरा आहेत. म्हणजे शिराळा कसं असं, शिराळ्याचा लांब प्रकार असतो. पण या सातपुते भाजी आहे ना, ही छोटी छोटी आहे. ह्याच्यामध्ये पण दोन प्रकार असतात, एक छोटे लांबडे पण असतात आणि ही एक अशी बुटकी ठेंगू आहे. तर मंडळी, आता मी तुम्हाला दाखवते कशी साफ करायची ही भाजी. तर ह्याच्यामध्ये ना असं जर जून असेल ना एखादी, तर आपण ही सोलून घ्यायची. पण हे कवर आहे ना एकदम कोवळं असतं, याच्यामध्ये शक्यतो काढून नाही टाकायचं आपल्याला. हे बघा, पहिलं याचं आहे ना, हे असं शिर उडवायचं, म्हणून त्याला सरपुतिया असे म्हणतात. हे त्याचं इकडून आणि इकडून आहे ना दोन भाग काढून घ्यायचे असे. हे बघा, कोवळं असेल ना तसे बघा, पांढरं शुभ्र आहे. आणि त्याचे असे 4 भाग करायचे. आपण जास्त बारीक बारीक पीस पण नाही करायचे. याच्यामध्ये आतमध्ये जर बिया असतील जून झालेला, तर बिया काढून घ्यायच्या. हे कोवळं आहे एकदम, याच्यामध्ये बिया काढायची काहीच गरज नाही. हे बघा, जर बी असतं तर कापलं गेलं नसतं. तर या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते असं कापून. आणि जून देखील कसं साफ करायचं ते दाखवते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे स्लाईस करू शकता. तर आता ना ही भाजी आहे, तर याचं जर कवर असं सुकलेलं असेल, कडक असेल ना, तर आपण या पद्धतीने सोलून घ्यायचं आपण. हे बघा, आणि ही भाजी आहे ना एकदम छान अशी आयुर्वेदिक भाजी आहे. भरपूर सारे याच्यात पौष्टिक पदार्थ असतात. तर ही भाजी आहे ना प्रामुख्याने उत्तर भारतामध्येच सापडते. ही आपल्याला मराठीमध्ये याला सातपुते भाजी म्हणतात, हिंदीमध्ये याला सरपुतिया म्हणतात आणि इंग्रजीमध्ये त्याला रिचगार्ड असं हे नाव म्हणतात. तर ह्या भाजीचं नाव आहे ना, तुम्ही बघा, एकदम कोवळी भाजी आहे, दिसायला सुंदर आहे. पण जर ही पिकली ना, ह्याला शक्यतो झाडावरच पिकवतात. आणि झाडावर पिकल्यावर काय होतं, ह्याच्या आतमध्ये ज्या बिया असतात ना त्या काळ्या असतात. जून महिन्यापर्यंत ते जून होऊन गेलेले असतात. परत ते जूनमध्ये लागवड करतात त्याची. म्हणजे याच्या बिया काढून जूनमध्ये तुम्ही मातीमध्ये रोवू शकता. आणि ही भाजी पावसाळ्याच्या पाण्यावर, म्हणजे पावसाळ्यात शक्यतो येते ही जास्तीत जास्त. आणि क्वचित अशी कुंडीमध्ये पण आपण ही लावू शकता तुम्ही. कमी मातीची असते, याला कमी माती लागते, वेल असते याची. आणि याला अशी भरपूर सारे गुच्छांनी फळं येतात. म्हणजे अशी ह्याला एकदम आली ना का 7 ते 8 एकदम फळं असतात. म्हणजे साधारण तुम्ही जर असं बघितलं ना तर असे गुच्छ येतात. हे बघा, हे अशा गुच्छांनी असे 7-8 गुच्छ अशा पद्धतीने ही फळं येतात. तर आता हे सर्व मी भाजी कापून घेते आणि पुढची कृती दाखवते. तर मंडळी, आता मी ह्या पद्धतीने ही भाजी कापून घेतली आहे बघा. असे लांब लांबच मी स्लाईस केलेले आहेत. आणि यासाठी लागणारं साहित्य पण मी आता घेतलं आहे. कढीपत्त्याचं डाळ आहे, थोडंसं जिरं आहे अर्धा चमचा, 2-3 लसूणचं बघा ठेचून घेतले आहेत, 4 मोठ्या मिरच्या घेतल्यात मी, हिरव्या तिखटवाल्या घेतल्या. तर तिखट भाजी छान लागते झणझणीत अशी. हळद आहे अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, गार्निशिंगसाठी कोथिंबीर, अर्धा टोमॅटो, आणि हा एक मोठा कांदा घेतला एकदम चिरून मी. याच्यात बारीक बारीक असे तुकडे केले. आणि 2 पळ्याला तेल टाकणार आहे मी. कढई मी छान अशी तापत ठेवली आहे. आता यामध्ये मी ना तेल घालून घेते. 2 पळ्या मी तेल टाकले. आता तेल पण चांगलं तापलेलं आहे. याच्यामध्ये मी आता जिरे टाकून घेते. जिरे छान तडतडून द्यायचं, मस्त असं तडतडून द्यायचं. याच्यामध्ये मी लसूणच्या पाकळ्या टाकणार आहे, कढीपत्त्याची पानं, हिरव्या मिरच्या टाकून घेते. हिरव्या मिरच्यांमध्ये मी लाल देखील टाकल्या, त्यामुळे ना भाजी दिसायला एकदम सुंदर दिसते. आता यामध्येच मी कांदा टाकून घेते.
आता यामध्ये ना मी मीठ टाकून घेते. हा अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. आणि हा टोमॅटो या कांद्यामध्ये आपल्याला छान मऊ करून घ्यायचं आहे. कारण हिरवी भाजी आहे ना, कांदा एकदम आपण लालसर करायचं नाही. असं छान त्याच्यामध्ये दोन्ही मिक्स होणार असं करून घ्यायचं. मंडळी या रानातल्या भाज्या असतात, ह्या वर्षातनं एकदा पावसाळ्यातच येतात. अशा त्या सीझनच्या टायमाला या भाज्या सीझनवाईज भाजी आहे ही. तर तुम्हाला अशी कधी आपले म्हणजे मार्केटमध्ये गेलात किंवा गावच्या ठिकाणी जर तुम्हाला अशा भाज्या जर आढळल्या ना, तुम्ही अशा आवश्यक करून खावा. अशा गावठी भाज्यांमध्ये ना भरपूर सारे असे खनिजे असतात, प्रोटीनयुक्त पदार्थ असतात. जर कोणाला अशा रानभाज्या म्हणजे कशा करायच्या माहीत नसतील ना, तर आम्ही भरपूर साऱ्या आमच्या यूट्यूब चॅनलला या भाज्या केलेल्या आहेत. तर तुम्ही आमच्या कोल्हापुरी किचन चॅनलला प्लेलिस्टला जाऊन तुम्ही ह्या भाज्या पाहू शकता. तर आता यामध्ये मी हळद टाकून घेते. आज आपण मिरचीची भाजी केली आहे ही, त्यामुळे मी हळदच वापरते. लाल तिखट वापरलेलं नाही आहे, मिरच्या वापरल्या आहेत. तर ही भाजी टाकून घेते. ह्या भाजीला शिजायला काही जास्त फार वेळ असं लागत नाही. त्याला एक 5-10 मिनटं असं बारीक गॅसवर मुरत ठेवलं ना, ते आपोआप त्याला पाणी सुटतं. याच्या पाण्यामध्ये ही भाजी शिजली जाते. आणि कोवळी भाजी त्यामुळे त्याचं कवर जे आहे ना, ते देखील लगेच शिजलं जातं. किती छान दिसते, एकदम कलरफुल. ठेवते आणि 10 मिनटं गॅस बारीक करून ठेवणं. बारीक गॅसवरच शिजत ठेवायची याला. मंडळी आता भाजीवरचं झाकण काढून बघते. 10 मिनटं होऊन गेलेत. हे भाजीचंच पाणी याला सुटलेलं आहे. एवढं पाणी आहे त्याचं. थोडंसं 1-2 मिनटं फक्त आटून देणार आहे आणि बाकी भाजी अशी पूर्ण शिजलेली आहे बघा. नरम झाली एकदम. आता याच्यामध्ये मी खोबरं शेंगदाण्याचं कूट काहीच टाकणार नाही. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि 1-2-3 मिनिटांनी भाजी सर्व करून घेते. बघा मस्त छान अशी सुकली आहे. आता मी गॅस बंद करून देते. मस्त शिजली देखील छान आहे. तर या भाजीसोबत खाण्यासाठी ना साईडला मी ज्वारीचे भाकरे भाजलेले आहेत. तर ही भाजी आता ना कमी होत चाललेली आहे. म्हणजे आता कसं, आता याच्या बिया कशा चुकून एखाद्याकडे क्वचितच असल्या ना त्याची तर लागवड करू शकतात. पण आता ही भाजी लुप्त होत चालली आहे. त्याच्यामुळे ही भाजी आता भरपूर साऱ्या प्रमाणात त्याचं उत्पादन कमी होत चाललेलं आहे. जर मंडळी तुम्हाला अशी भाजी जर कुठे आढळली ना, तर अवश्य खावा. आणि अशी आयुर्वेदिक भाजी, पौष्टिक भाजी, याची ही रेसिपी मी आज केलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटते ते देखील कमेंट करून सांगा. ही भाजी आहे ना एकदम चवीला, एकदम सेम दोडका माहीत असेल तुम्हाला, तर दोडक्याची भाजी कशी असते ना त्याच पद्धतीने चवीला असते. क्वचित एखादं फळ याच्यातलं कडू असलं तर, पण शक्यतो आणि तेवढ्या याच्याने काही कडूपणा लागत नाही भाजीला. ते बघा मी डिशमध्ये सर्व करून घेतलेले आता ही बाउलमध्ये. कोथिंबीर टाकते थोडीशी गार्निशिंगला. तर मंडळी अशा पद्धतीने ही सातपुत्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेजारची बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.